शासकीय नोकऱ्यांचे कंत्राटीकरण खासगीकरण करणारा शासन निर्णय रद्द करा यासह विविध मागण्यांसाठी हिंगोलीत सुशिक्षित बेरोजगार विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढण्यात आला. 6 सप्टेंबर रोजी शासकीय नोकऱ्यांचे कंत्राटीकरण करणारा शासन निर्णय त्वरित रद्द करा अशी मागणी करत हिंगोलीतील सुशिक्षित युवक तरुणांनी रस्त्यावरती उतरून सदरील शासन जीआर रद्द करावा यासाठी विद्यार्थी कृती समितीच्या वतीनं हिंगोली जिल्ह्यातील विद्यार्थी हिंगोली शहरातील संविधान कॉर्नर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सरकारने शासकीय नोकऱ्यांचे कंत्राटीकरण करणारा शासन निर्णय रद्द करा आणि परीक्षा भरतीसाठी घेतली जाणारी 800 ते 1000 रुपये फीज ही कमी करावी अशी मागणी करत आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती आक्रोश मोर्चा काढून सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत सुशिक्षित युवक तरुणांनी शासनाने काढलेल्या शासकीय नोकऱ्यांचे कंत्राटीकरण करणारा शासन निर्णय म्हणजे जीआर जाळून होळी करून निषेध नोंदवण्यात आला. या आक्रोश मोर्चामध्ये इतर संघटनांनी देखील पाठिंबा दर्शवला होता. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे गजानन कावरखे, भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेचे प्रशांत बोडखे, रिपब्लिकन युवा सेनेचे अध्यक्ष किरण घोंगडे, प्राध्यापक अमजद शेख, विद्यार्थी नंदकिशोर देंडे, वैशाली खिल्लारे, अश्विनी बगाडे, वैष्णवी म्हस्के, दिव्या बगाटे, संतोष सावंत यांच्यासह विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आवेशेक, MCN न्यूज, हिंगोली. 2023 रोजी जो कंत्राटी पूर्णपणे कंत्राटी पद्धतीने भरती करण्याचा काढलेला आहे त्या विरोधात आज आम्ही विद्यार्थी बेरोजगार विद्यार्थी कृती समितीने हा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे काढण्यात आलेला आहे. कारण एक विचार करा, या आमदार खासदाराला 150 रुपयाचा पूर्ण 150 रुपयाच्या रिचार्जमध्ये पूर्ण महिना चालतो आणि 18,000 रुपये यांना शासन तो भत्ता देते आणि आमच्या विद्यार्थ्याला अजित पवार स्टेटमेंट देतात पगारामध्ये तीन कंत्राटदार काम करतील हे पूर्णपणे शासनाचा जीआर जो आहे खाजगीकरणाचा तो चुकीचा आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज आमची बेरोजगार समितीच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जनआक्रोश मोर्चा काढलेला आहे. स्वतःच्या हितासाठी हजारो या विद्यार्थ्यावर या ठिकाणी अन्याय करून त्याच्या मनाप्रमाणे या ठिकाणी जीआर आणत आहेत. परंतु आज जरी तुम्ही आमच्यावर अन्याय करत असाल तर 2024 आम्ही तुम्हाला शांत बसू देणार नाही. आम्ही खपटाच्या आडून तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ आणि तुम्ही जर हात जीआर तात्काळ जर मागे घेतला नाही आणि तुम्हाला जर आमच्या बेरोजगार विद्यार्थ्याचे जीवच जर घ्यायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी जीव न घेता आम्ही आमच्या स्वतःनं अरबी समुद्रामध्ये त्या ठिकाणी आत्मदहन करण्यासाठी येऊ आणि तुम्ही मंत्रालयाच्या 7व्या मजल्यावरून आमच्या हजारो त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे तरंगते मृतदेह त्या ठिकाणी तुम्ही मंत्रालयावरून पहा. तुम्हाला जर आमच्या विद्यार्थ्यांचे जीवच जर घ्यायचे असतील तर तुम्ही मंत्रालयावरून पहा. आम्ही हजारो त्या ठिकाणी विद्यार्थी येऊ आणि त्या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये आत्मदहन करू. एकतर तुम्ही जीआर मागे घ्या नसता त्या ठिकाणी आम्ही मंत्रालयाच्या समोर आंदोलन करू. जो जीआर काढला आहे तो जीआर सरकारने रद्द करावा कारण की या जीआरमुळे आमच्या विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होतं. आम्ही रात्रंदिवस अभ्यास करत आहोत आणि सरकारने 1000 रुपये फीस काढली आहेत. 1000 रुपये आमच्या सर्वसामान्य जनतेला आम्हाला परवडत नाही. 5 ते 6 दिवस आम्हाला काम करावं लागते तेव्हा 1000 रुपये फीस आम्हाला येतात आणि आम्हाला ते पैसे भेटतात आणि आम्हाला नंतर आम्ही ते फॉर्म भरू शकतो. आणि सरकारने आम्हाला 3 सेंटर दिले. 3 सेंटरपैकी आम्हाला 4th सेंटर आहे ते पुन्हा 1000 रुपये द्यायचे फॉर्म भरायला, 1000 रुपये पुन्हा जायला, 1000 रुपये आम्हाला पूर्ण आमचा याच्यातच वेळ जात आहे. आम्ही आज हा मोर्चा काढला हा फक्त आज आम्ही कलेक्टर ऑफिसपर्यंतच काढला आहे. जर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही मंत्रालयात जाऊ आणि मंत्रालयातून आम्ही उड्या मारू जर आमच्या सरकारने ह्या मागण्या पूर्ण केल्या नाही.